हे सर्व पातूर. ह्या पोलीस स्टेशनचे पी आमचे हरीश गौड. आका पर्स ठेवली आहे बघ. मस्त शेती आहे. तुम्हाला पण येऊन खूप दिवस झाले ना, आहे ना? तुम्हाला पण येऊन खूप दिवस झाले ना. ते मंदिर नुसतं बघत बसावं असं वाटायला. तिथं बसून जरा नामस्मरण करूया. एक नंबर, एक नंबर देवीचा चेहरा. देवीचा चेहरा. सुट्टीवर गेले ना, अजून तब्येत बरोबर नाही वाटून राहिला. होय. थकावट वाटून राहिली. हां. कुठे आहे अजून म्हणला? इकडे कुठे आहे का काय? आका पर्स तिथेच आहे बघ. माझा बरं पर्स द्या म्हणजे पर्स घेऊन ये. चप्पल बी तिथेच का? चप्पल घालाय मागच्या साईडला. का मस्त चेहरा आहे.